गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण कुठे आलो बघू शकता तुम्ही. आपण आलो आहे तांदूळवाडी फोर्टला. हे तांदूळवाडी गावामध्येच पडतं. तुम्हाला जायचं असेल तर इथनं रस्ता दिसतोय, या रस्त्याने तुम्ही वर जाऊ शकतात. आणि तो मागे दिसतोय तो फोर्ट आहे. तर आपल्याला जायचं आहे. हा पालघर जिल्ह्यामध्ये पडतो. आणि आम्ही तिथं गाड्या पार्क केल्यात, आम्ही बाईकने आलो आहे. आणि हे सगळे इथं शॉपिंग करत आहेत, तुम्ही बघू शकतात. थोडंफार खायला गोळ्या बिस्किटं. चला मग जाऊया. अशा रीती आम्ही तांदूळवाडीच्या पायथ्याशी. हा मागे फोर्ट आहे. आणि थकलेले येतात, ते खूप थकलेत ते. हाय गाईज, इथे तुम्ही वरती आला तुम्हाला दोन वाटा लागतील. एक वाट जी इथून जाते बघू शकतात, इथं चरीतनं. आणि एक वाट आहे ही जी आम्ही चढतो आहे, ही वाट आहे. आम्ही ह्या वाटेने चाललो आहे कारण की ही थोडी सोपी वाट आहे. तर ती वाट चढून आले की आपण फायनली वरती पोचलो. आता इथनं सरळ गेलं की तुम्ही किल्ल्यावर पोचतात. आणि तुम्ही व्ह्यू बघू शकतात, काय व्ह्यू आहे, एक नंबर असा. खूप थकलो आहे कारण की ट्रॅक थोडा हार्ड होता, एवढा पण नव्हता, मीडियम होता. पण काही जागा होत्या अशा इथं थोडी रिस्क होती. चला मग आपण वर जाऊया किल्ल्यावर. बाय बाय. ही वाट थोडी कठीण आहे, इथून असं सरळ इथं जावं लागतं. पोचलो आहे आम्ही. हे किल्ल्यावरचं पाण्याचं टाक आहे, बघू शकता तुम्ही. पाणी पिण्यायुक्त आहे कारण की आता सध्या पावसाळा पडला त्यामुळे.
अशा रीतीने आम्ही वाट चुकलो आणि इथनं उतरतोय आणि आम्हाला ह्यांनी मदत केली. आणि आपण कुठल्या वाडीला उतरणार आहे? विश्रामपूर. आणि आपल्याला उतरायचं कुठे? लालठणला ना? आता कुठून काका ह्याच्यामुळे फक्त अशा प्रकारे आम्ही खूप स्टंट केले. माझ्यामुळे नाही, मी मला नीट माहिती नाही त्याला घेऊन आलो ना. मी नव्हता सांगितलेला, मी पुन्हा हा गाईड करायला सुरू केला. किल्ला उतरताना आम्हाला लालठण उतरायचं होतं, पण चुकून आम्ही डाव्या बाजूला वळालो. पुढे जाऊन आम्हाला लोकं लागली. त्यांनी सांगितलं रस्ता चुकलेत, आमच्या मागे या, आम्ही तुम्हाला विश्रामपूरपर्यंत पोचवतो. मग आम्ही तसं विश्रामपूरकडे निघालो. अशा रीतीने आम्ही तो रस्ता भटकलो आणि भटकून आम्ही दुसऱ्या रोडाने उतरलो. तो आता फायनली उतरलो आहे. नदी बघू शकतात, किती सुंदरशी नदी आहे मागे. असं मन करते भिजायचं, पण आमच्याकडे टाईम खूप कमी आहे, कारण की ऑलरेडी 6 वाजून गेलेत आणि अंधार होत आला आहे. अंधारातनं आपण जंगलात प्रवास नाही करू शकत, त्याच्यामुळे बाय बाय. फायनली झालं आहे. आता शेत लागलं आहे, शेतातनं जातो आहे. माहीत नाही मला मी दिसतो आहे का तुम्हाला पण झालं फायनली. शेत लागलं म्हणजे आम्ही गावात पोचणार आहे थोड्या वेळातच. चला बाय.